आपणास इयत्ता 10वीचा भूगोल विषयाचा अर्थव्यवस्था आणि व्यवसाय या पाठाविषयी माहिती देणार आहे. जसे की आपल्याला माहिती विद्यार्थी मित्रांनो की प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था ही वेगवेगळी असते. अर्थव्यवस्थेत त्या देशातील लोकसंख्या, नैसर्गिक संसाधने, शेती, त्या ठिकाणचे उद्योग, त्या ठिकाणची शासन व्यवस्था, उत्पन्न, व्यापार, रोजगार यासारख्या अनेक घटकांचा समावेश हा अर्थव्यवस्थेमध्ये होत असतो. प्रत्येक देशाचा काय प्रयत्न असतो, तर आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास करणे हा प्रत्येक देश प्रयत्न करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या पाठात आपण भारत आणि ब्राझील या देशातील अर्थव्यवस्थांचा अभ्यास करणार आहोत. यासाठी आपणास राष्ट्रीय उत्पन्नाचा, दरडोई उत्पन्नाचा तसेच प्रमुख व्यवसायांचा अभ्यास आपणास या पाठामध्ये करायचा आहे.